गाडी मारली आणि गाडी किती भीतर पावल्याची पया आणि गाडीतलं रिक्षाचा तोच हे झाला मार बदला तो जाणटो वाडो आमचो शेतकरी तो आता शेतकरी कसो आसतलो न्ही काय तुम्ही बघा ते गव्हर्मेंटान तेजेर काहीतरी एक्शन घेवपाची स्पीड ब्रेकर मेन पयलीं घालपाचें आमदारान आमदाराचें लक्ष घालून आमदार लक्ष घालीच ना त्या आमदारान मातशें स्पीड ब्रेकराचें पयलीं पळोवंक जाय रस्तो करता चालू आहा